हनुमान चालीसा प्रकरणात नवनीत राणा आणि रवी राणांना दिलासा नाही, केस रद्द करण्यास राज्य सरकारचा नकार, सबळ पुरावे असल्याचा सरकारचा कोर्टात दावा। शिवसेनेचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा उद्धव ठाकरे यांची गद्दार म्हणून नोंद होईल, रामदास कदम यांचा उद्धव ठाकरेंवर निशाणा। छत्रपती संभाजीनगरमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या पदवी परीक्षेत सामूहिक कॉपी, सर्व प्रकार फोटो स्टुडिओ आणि झेरॉक्स दुकानदारांकडून ऑपरेट केला जात असल्याचा उघडकीस। सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात आता उत्तरपत्रिकांची ऑनलाईन तपासणी, पहिल्या टप्प्यात या प्रणालीचा वापर पदव्युत्तर आणि पदवी अभ्यासक्रमांसाठी केला जाणार। पंढरपूरच्या माढा तालुक्यातील मोडणीमध्ये वेताळबाबा यात्रेच्या निमित्तानं बैलगाडी शर्यतीचं आयोजन, या शर्यतीत सोलापूर आणि सातारा जिल्ह्यातून 110 बैलगाड्यांचा सहभाग। श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराला सूर्यफुलांची आकर्षक सजावट, मंदिराच्या कळसापासून गाभाऱ्यापर्यंत जवळपास 21,000 फुलांची आरास। शनिशिंगणापूर देवस्थानातील सशुल्क दर्शन होणार बंद, सर्वांना चौथऱ्यावरून घेता येणार मोफत दर्शन, देवस्थानाचा निर्णय। बाबासाहेब आंबेडकर बॅरिस्टर होऊन मायदेशी परतल्याची शताब्दी, बाबासाहेबांचं मूळ गाव असलेल्या रत्नागिरीतील आंबळवेत येथे देण्यात आली मानवंदना। समृद्धीवर लवकरच पोलीस वाहनांची राहणार गस्त, मागील काही दिवसांपासून घडलेल्या दगडफेकीच्या घटनांनंतर निर्णय, सुरक्षा पोलिसांना गस्तीसाठी 15 नवी वाहनं मिळणार। गोंदियाच्या सडक अर्जुनी तालुक्यातील दल्ली येथील गावकऱ्यांची पाण्यासाठी वणवण, बोरवेलमधून दूषित पाणी पुरवठा होत असल्यानं नागरिकांची पिण्याच्या पाण्यासाठी भटकण। गोंदिया शहरातील शास्त्री वॉर्डमध्ये मागील 10 दिवसांपासून दूषित पाण्याचा पुरवठा, नागरिकांच्या आरोग्यावर दुष्परिणाम। मुंबईतील मुद्रांक विक्रेत्यांकडून आजपासून बेमुदत बंदची हाक, मुद्रांक नियंत्रकांनी घेतलेल्या नवीन आदेशाला विक्रेत्यांचा विरोध। सिक्कीमच्या नाथुल्ला सीमेलगत हिमस्खलन, 7 जणांचा मृत्यू, 22 पर्यटकांची सुटका करण्यात यश, 11 जण जखमी, 80 पर्यटक अडकल्याची भीती। एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट।